11-003 दादर सावंतवाडी तारीख गाडी आलेली आपली. हा इंजिन असतो हा इलेक्ट्रिक ना आता. हा बघा 34, 35, 36 हे 3 हे 3. फायनली उतरलेलो आहे आम्ही खेडला. तर नमस्कार मित्रांनो. तर आज चाललोय गावाला, चाललेलो आहे. गावाची जर्नी ब्लॉग आहे, दादर टू खेड. तर आता जायचं दादरला. 10:30 वाजलेत. रिक्षा वगैरे भेटून लोकलनी दादरपर्यंत जायचं आहे. तिथून आपली रिझर्वेशन आहे ऑलरेडी, त्यामुळे सगळं आरामात चाललंय. तर आपल्यासोबत एक आहे, पण त्याचा डब्बा वेगळा आहे. तात्काळ तिकीट काढलेली आहे. तर चला निघूया. सकाळी आपल्याला 4:30 पर्यंत उतरेल. बघूया किती वाजेपर्यंत निघतो. इकडे खूप धमाल बसते. प्लॅनिंग तर केले, बघूया कसं काय ते. आता निघूया फटाफट. फायनली आलोय दादर. हे बघा 2 दिवसाचं सामान. हे बघा कसं बनलंय ते बघा. D11-11-003 दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस. इकडे सेल खाली. बघूया अनाऊन्स झाल्यावर जाऊया. कन्या एक्सप्रेस. तर तिथं आहे मडगाव एक्सप्रेस. 11-003 दादर सावंतवाडी तारीख गाडी आलेली आपली. हा इंजिन असतो हा इलेक्ट्रिक ना आता. भाई अशा मध्ये येऊन आता रे. ए बाबा तर एक्सप्रेस आलेली आहे. चला आपला डब्बा बघायचा आहे B1 आणि मानवचा S1. नंतर भेटू आपण. मानवचा इथूनच चढून S1 मध्ये. आली गाडी. हिला अजून यार ते कोच दिले नाही यार. LSB आणार आहे याच्यात पण कोच. एवढी गाडी याच्यात जायचंय. S5 आपला B1 आहे ना बिलू. S4 चलो. हे बघा चाल उघडत ना. चला पकडलं. चला अपेक्षित कुठे. एक मिनिट बाबा. या हॅलो आपल्या शिक्षक आपली जागा ना. चलो हा चेअर शूज काढा. बॅग आणतो मी. बघा 34, 35, 36 हे 3 हे 3. आता आपण मानवला भेटून येऊया. बसला की नाही. AC B1 काय का चांगलं वाटतं ना. डबा आपण वरती झोपणार नाही. खाली ठेवा ना. पाणी तर नाही काय. इथं पण आहे जट. याचे 3 सीट आहे. लोअर मिडल पर 38 आणि 33, 34, 35 लोअर मिडल अप्पर. तर चला मानवलं भेटूया. कुठं वाचलाय. पाऊस आलाय रे मस्त. फोन कर मला. काय बोलतो. हे बसलं नाही आणि चालू झालंय बघा. इकडे हे बघ आईने घेतलंय बघ. हे घे एक ते आहे ना तुझ्याकडं. मग हे मला
बाबा कुठे गेले? मला ही गाडी 12:05 सुटते. 11 नंबरला लागले 2-3 मिनिटं आहेत. ट्रेनला 4:40चा टायमिंग किंवा 3 वाजेपर्यंत होते. तर ट्रेनचं सावडा आणि अशीपर्यंत टाईम ऑन टाईम 12:05 चालू झालेलं आहे. इकडे पण चॉकलेटवर चॉकलेट चालू आहेत. असा बसला की मी पूर्ण बघा कशी बसली. इथे किती 2 माणसं बसलेली एवढी जागा आहे. हा की नाही? एका माणसाचा खाऊ आहे त्याच्यात एका सीटचा. हे निघालेली आहे मस्त उजेड आहे. बाहेर चालत आहे. मागवून झाली तर थांब खाऊन जा. कधी गेलं ना त्यानंतर तो जाऊ. समजा काका कचरा घेऊन जायला हातून तर बघूया संरक्षण गाडीमध्ये जाऊ शकत नाही. आतमध्ये आलो ग्रहण चर्चा चालू आहे. म्हणजे गौरामध्ये काय आहे जर तुम्हाला माहिती असेल तुम्ही आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा. कोकणातले ते सांगते या गाडीमध्ये काय चाललंय. दही नाही ऋतूला माहिती वाटतं. ऋतू काय द्या ऋतू डेलीची पॅसेंजर आहे. कधी बघूया आपण नंतर खोलून वरती जाऊ तेव्हा बघूया. वरती तीनच आणलेले एवढं जड कुठं वजन आणलं. मोठी चर्चा कसे निवांत बसलेत बघा. काय टेन्शन नाही. हा बघा काय टेन्शन नाही. असू दे ना. चल वरती झोपूया आपण. वरती झोपायचं का आपण? जा मामासोबत झोप. म्हणजे मी तर नीट मानव मामा कुठे गेला? मानव मामा गेला घरी. घरी गेला मानव मामा. लगतो ना मागे. सीटवर आता स्टॉप आहे पुढचा आणि नंतर नंतर वा वीर आणि नंतर कुठला वीर गोवा? नंतर वीर नंतर खेळ माहिती वीर नंतर काय काय नाही माहित नसतं. नाही खेळ. तर बघूया मानवला पाणी नंतर आपण गेल्या साईडला. नमस्कार. अरे यार परत कॉमेडी ही सापते बघ. जेव्हा मी मला आलो ठाण्याला. गर्दी बघा. ठाणा तुला बघ ठाणा आलाय. ठाणा आलाय. गर्दी वगैरे इकडे सगळे झोपलेत. 1 वाजलाय. मित्रांनो आता आपण जरा झोपूया. ठाणा सोडलंय तर काहीच भेटतो आता डायरेक्ट झोपतो. तर शुभरात्री. तर साडी झोपायची चेहरे आमचे साडीचे सकाळचे 4:30 वाजता हे बघा. त्याला पण उठून ठेवलंय आणि बसलोय बघ असे आम्ही. आता फिरतोय भजनात गेलेला. सगळ्या आपली स्टॉप मोठून बसले झाली. बॅगा बिगा अशा करून ठेवल्या. हे बघा इकडे चिडवते गेला.
सगळे तसे मामीला मारले गडागोडी लावली जाते. गुड मॉर्निंग शिरा. झोप इथं इथं झोप. तर आता उतरू आणि त्यांचा पेज घेऊ त्यातल्यावर भेटतो. ओके येत गडबडी गेले बघा. आता उतरूया. स्टॉप आलेला आहे. सर पण फायनली लईच पुढे जातं वाटतं. जरा पकड. फायनली उतरलेलो आहे आम्ही खेडला. तर परत परत थँक्यू जावे रिक्षासाठी. सावंतवाडी एक्सप्रेस खेड. तेव्हा खेड चालवायची त्याला चला खेळला पोचलोय. आलेत का ते? फोन करू का? मानव बघा पालक बसलाय. आज तो माणूस जो आपल्या सोबत आलेला आहे पुढे. तर घरी पोचलो भेटतो आता खड्डे. लय खराब खराब लय खराब. सकाळ झालेले आहे बघा. मस्त हे बघा किती छान वाटतंय. सायकल पाहिजे. आता झोपायचं आपल्याला. मस्त वाटतंय मित्रांनो. फायनली बघा किती वाजता पोहोचलोय आम्ही. 6 वाजता ऑफ रोडिंग करत रिक्षात ना. तर हा जर्नी ब्लॉग फायनली घरी पोहोचलेलो आहे. तर जर्नी ब्लॉग इथे चेंज करूया आणि भेटूया आपल्या डेली ब्लॉगमध्ये. आम्हाला आलं फायनली. तर कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया आपण आता डेली ब्लॉगमध्ये.